नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुकरमधली बिर्याणी. साधी सोपी अशी बिर्याणी आहे. बॅचलरसुद्धा ही बिर्याणी करू शकाल. एवढी साधी सोपी पद्धत आहे. पोटाला थंडावा भेटण्यासाठी मस्तपैकी असं ताक करणार आहे, एकदम असा वेगळ्या पद्धतीत. तर अशी ही उन्हाळ्यात मी रेसिपी करते साध्या सोप्या आणि कमीत कमी मसाले वापरून. तर आता आपण पहिली बिर्याणी करून घेऊया. तर बिर्याणीसाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये मी पाववाटी दही, हळद घातलेली आहे अर्धा चमचाभर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचाभर मी गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर घातली आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आधी मी एक छोटा चमचाभर घातला आहे. म्हणजे हे ₹5 पॅकेट आहे, तर पूर्ण लागणार आहे. जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. उन्हाळ्यात ना जास्त असं तिखट खाल्लं ना, की असं पोटात वगैरे आग होते. त्याच्यामुळे बऱ्यापैकी असं ना कमी तिखटाचं जेवण करायचं आणि मस्त तोंडाला असं मी ताक पण केलेलं आहे, म्हणजे चांगला थंडावासुद्धा भेटणार. आता हे सगळं मी व्यवस्थित मीठ वगैरे लावून मॅरिनेट करायला ठेवलं आहे. याला जरासं स्मोकी फ्लेवर देते. तुम्हाला करायचं तर करा, नाही केलं तरी चालेल. पण मला जरा आवडते टेस्ट म्हणून मी स्मोकी फ्लेवर देते. तर आता मी कोळसे घेतले, ते गॅसवर थोडे गरम केले आणि मग त्याच्यामध्ये थोडं तेल घालून झाकण लावून घेतलं. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक टोमॅटो, एक 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर एवढंच मी घातलेलं आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये मी थोडे खडे मसाले म्हणजे तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी असे थोडे-थोडे म्हणजे 4-4, 5-5 घातलेले. दालचिनीचे 2 तुकडे घातले, 2 तेजपत्ता आणि बाकी काळी मिरी आणि 4-4 घातलेले. हे सगळं घालायचं. 2 उभे चिरून घेतलेले कांदे. चांगला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर व्यवस्थित भाजण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. तर आता कांदा मी व्यवस्थित चांगला परतून घेते. कांदा आता व्यवस्थित हे बघा परतून झालेला आहे. यामध्ये ना 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची. मगाशी आपण चिकनला सुद्धा लावून ठेवलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा. यामध्ये आपल्याला आता पेस्ट करून ठेवली होती मी मिक्सरमध्ये, ती घालायची. टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरचीची. मिरची पाहिजे तुम्ही नाही घातली तरी चालेल, घातली तरी चालेल, तुमच्यावर आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडा पाव चमचाभर हळद घालायची आहे. चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे आता. आता यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन मी मगाशी मसाला वगैरे लावून घेतलेला आहे. त्यामुळे मी जास्त काही मसाले वापरलेले नाही. थोडकेच मसाले मी वापरलेले. आता मी सगळं हे चिकन व्यवस्थित या कुकरमध्ये घालायचं आणि आपल्याला चिकन चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीमध्ये. चिकन आता मी व्यवस्थित आता परतून घेतलेलं आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे चिकनला. आता यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटाला ना पाणी सुटून द्यायचं चिकनला. हे बघा वाफेवर जरा 5 मिनिटं मी शिजवून घेतले. चांगल्या बऱ्यापैकी याला चिकनला पाणी सुटलेलं आहे. हे बघा. आता आपल्याला काय करायचं, यामध्येच पाणी घालायचं. तांदूळ लगेच घालायचं नाही, कारण तांदूळ जर आपण मिक्स करायला गेलो तर तांदळाचे दाणे तुटू शकतात. त्यामुळे आपण ह्या पद्धतीत करायचं. तर मी 2 वाटी तांदूळ घेतले होते, त्याला 4 वाटी मी पाणी घालणार आहे. बरोबर अंदाज आहे. जरासुद्धा भात चिकटसुद्धा होणार नाही. सडसडीत असा हा बिर्याणी होतोय. अंदाज बरोबर योग्य आहे. व्यवस्थित ह्या पद्धतीत करायचं आहे. जरासुद्धा चिकट होणार नाही भात तुमचा. आता ना ह्या सगळं आता मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे, हे बघा, 1 छोटा चमचाभर तूप घालायचं. छान टेस्ट येते. हे बघा. आणि तांदूळ मी धुवून ठेवले होते. जेव्हा आपण चिकन वगैरे जेव्हा मॅरिनेट करून ठेवलं, तेव्हाच मी तांदूळ धुवून ठेवला होता. पण तो व्हिडिओ दाखवला नाही आहे मी. त्यामुळे मी तुम्हाला सांगते. 2 वाटी मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवून दिला होता. आता तांदूळ मी घालून घेतलेला आहे. एकदा हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित हा तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि उरलेला जो बिर्याणी मसाला आहे तो घालायचा आहे. ₹5 पॅकेट लागलेलं आहे मला. तर असं करून मी बिर्याणीचा मसाला घातलेला आहे. तुम्ही पाहिजे हिरवी मिरचीचा वापर नाही केला तरी चालेल. मसाले थोडे कमी वापरले तरी चालेल. पण जास्त तिखट झालेली नाही आहे बिर्याणी. मस्त अशी टेस्टी बिर्याणी झालेली आहे आणि मस्त असा मसाला वगैरे व्यवस्थित अशा बिर्याणीमध्ये व्यवस्थित लागला जातो. कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्यात. 2 शिट्ट्या करून घेते मी कुकरच्या. तर आता 1 शिट्टी झालेली आहे आणि दुसरीसुद्धा शिट्टी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कुकर चांगला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड करून घेते. तोपर्यंत आपल्याला करायचं आहे ताक. तर ताक मी आज करणार आहे वेगळ्या पद्धतीत. त्यासाठी मी आता उन्हाळा पण आहे आणि मस्त असे कैऱ्या पण भेटतात. तर कैरी घातले 2-3 फोडी आणि बीट घातलेलं आहे. तर 1 पाव बीट घेतला होता, तुकडे करून घेतले होते. आल्याचे 2 छोटे तुकडे, लसणाचे 2 तुकडे असे करून घातले आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे बारीक. एक मातीचं भांडं घेतलं, त्यामध्ये घरात बनवलेली मी दही घालणार आहे. तर आता ही बघा,
तर आपल्याला किती अंदाजात जेवढं आपल्याला ताक बनवं तेवढंच बनवायचं आहे. फ्रेश ताक बनवून पियायचं, मस्त लागतं आणि ताक बनवायला जास्त वेळ लागत नाही. या ताकमध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. ताक कसं पातळच असतं. आता हे चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही ताक मिक्सरमध्ये पण करू शकता, पण ह्या पद्धतीत केलं की ताक छान लागतं. चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला जे बीटची आपण पेस्ट करून ठेवली, बीट कैरीची, ती आपल्याला जराशी आपण ह्या ह्याच्यावर करून घ्यायची. म्हणजे जे त्याचे कण वगैरे असेल तर त्याच्यात पडू नये म्हणून. आणि ताक कसं जरा पातळच छान लागतं. त्यामुळे अशा पद्धतीत करायचं आहे बीट. आणि बाकीचा जो चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीत. तर ह्यामध्ये ना मी एक छोटीशी तुकडाभर ना मिरचीसुद्धा घातली होती. सांगायला विसरली म्हणून तुम्हाला मी आता सांगते. वाटणामध्येच मी थोडीशी हिरवी मिरची घातली. छोटीशीच घातलेली, जास्त नाही. नाहीतर ताक जास्त तिखट होऊ शकतं. मीठ घालायचं आहे चवीपुरता. अर्धा चमचाभर आपल्याला भाजलेलं जिरं घालायचं आहे. पावडर घालायची. मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त कलर असा ताकचा आलेला आहे आणि बीट शरीरासाठी खूप फायदेशीर आहे हे तुम्हाला माहितीच आहे. थोडी वरून कोथिंबीर घालायचं, झाकून ठेवून द्यायचं आहे मस्त हे. आणि थोड्या वेळी 15-20 मिनिटानंतर हे ताक पियायचं आहे. म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होतं आणि ते ताक पियायला छान लागतं. तर आहे बीट आणि कैरीचं ताक. तर आता आपण बिर्याणी बघूया. आता कुकर चांगलं थंड झालेलं आहे. हे बघा. तर आता तुम्हाला मिक्स करून दाखवते. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. जरासुद्धा ही बिर्याणी चिकट झालेली नाही आहे. आता ही सगळी मोकळी करून घेते मी आधी. आणि करपलीसुद्धा नाही आहे. बरोबर अंदाज आहे. पाण्याचा अंदाज बरोबर आहे. शिटी पण आपण व्यवस्थित दिलेली आहे आणि चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. कारण चिकनच्या फोडी मी छोट्या केल्या होत्या. मोठ्या केल्या तर जर आपल्याला पण सहजासहजी 2 शिट्यामध्ये बिर्याणी व्यवस्थित होते सडसडीत. आता ना मी आता बिर्याणी आहे म्हणून कोशिंबीर तरी थोडीशी करायला पाहिजे. म्हणजे कांदा, टोमॅटो माझ्याकडे काकडी नव्हती. थोडीशी मिरची, कोथिंबीर असं घालून मी चॉपरवर जरा फिरवून घेतले आणि बारीक करून घेतले. हे बघा. बारीक करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे थोडंसं आणि आपल्याला मस्त अशी थंडगार कोशिंबीर म्हणजे दही घालायची. तर दही मी घरातच केलेली आहे. त्यामुळे दहीचा वापर मी केलेला आहे कोशिंबीरसाठी. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये बीट घालू शकता, काकडी घालू शकता, कोबी घालू शकता. मी साधी सोपी अशी ही कोशिंबीर केलेली. तयार आहे कोशिंबीर मस्त अशी. तर आता तुम्हाला मी एक प्लेटसुद्धा करून दाखवते. बिर्याणी, त्याच्याबरोबर कोशिंबीर आणि मस्त असं कैरी आणि बीटाचं ताक. तर तिन्ही रेसिपी मी केलेल्या आहेत. कशा वाटल्या त्या मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कशी वाटली ही रेसिपी ही पण मला नक्की सांगा. आणि आवडली जर ही रेसिपी तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल आवडीने त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.